वेलकम स्टूडेंट्स, टुडे वी विल कंटिन्यू पीरियडिक ट्रेंड। सेकंड पीरियडिक ट्रेंड इज एटॉमिक साइज। व्हाट इज मीन बाय एटॉमिक साइज आणि एटॉमिक साइज कशासाठी? तर ही एटॉमिक साइज ही फंडामेंटल प्रॉपर्टी म्हणजे मूलभूत प्रॉपर्टी कुठल्याही ऍटमची, आणि ही कशी मॉडर्न पीरियडिक टेबल मध्ये कुठल्या पद्धतीने रिपीट होत जाती ती आता आपण बघणार आहे। बघा, साइज और वॉल्यूम इज अ फंडामेंटल प्रॉपर्टी ऑफ मैटर। कुठलेही जे द्रव्य तर साइज किंवा वॉल्यूम ही त्याची मूलभूत प्रॉपर्टी। द साइज ऑफ एटम इज इंडिकेटेड बाय इट्स रेडियस। कुठलाही जो एटम आहे, एटमची साइज, एटम खूप लहान असतं पण एटमची साइज ओळखली कशी जाती किंवा मोजली कशी जाती? तर एटॉमिक रेडियसनं। एटॉमिक रेडियस इज एक्सप्रेस इन युनिट पिकोमीटर। आता पिकोमीटर हे नॅनोमीटर पेक्षा पण लहान युनिट आहे। किती आहे बघा, 1 पिकोमीटर इक्वल टू 10^-12 मीटर। आता एटॉमिक साइज आपल्याला कळण्यासाठी यूज युअर ब्रेन पॉवरला काही क्वेश्चन दिले, पीरियडिक टेबलचं ऑब्झर्वेशन करायचं आणि हे प्रश्न सोडवायचे। आता मी फळ्यावर फक्त आन्सर लिहिले, तुम्ही क्वेश्चन आन्सर दोन्ही वहीमध्ये लिहायचे। इथं तुम्हाला काही इलेमेंट्स दिलेत आणि असे प्रॅक्टिकल बेस्डचे क्वेश्चन परीक्षेत विचारले जातात। काय दिले बघा बरं, इलेमेंट्स दिलेत आणि खाली त्याची ऍटॉमिक रेडियस दिले। इलेमेंट्स कोणते कोणते आहेत? ऑक्सिजन, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, बेरिलियम, लिथियम आणि प्रत्येकाचे ऍटॉमिक रेडियस खाली दिलेले। आता यामध्ये पहिला प्रश्न तुम्हाला काय विचारलाय बघा, बाय रेफरिंग टू द मॉडर्न पीरियडिक टेबल फाइंड आउट द पीरियड्स टू विच द अबोव इलेमेंट्स बिलॉन्ग। म्हणजे तुम्ही तुमच्या पुस्तकात असणारं मॉडर्न पीरियडिक टेबलचं निरीक्षण करा आणि कुठल्या पीरियड मध्ये, पीरियड म्हणलं की आडव्या ओळी, कुठल्या पीरियड मध्ये हे इलेमेंट्स येत आहे तर हे ऑब्झर्व करा। आता तुम्ही जर मॉडर्न पीरियडिक टेबलचं ऑब्झर्वेशन केलं तर हे सगळे इलेमेंट्स बिलॉन्ग्स टू सेकंड पीरियड, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे सेकंड पीरियड। नेक्स्ट क्वेश्चन काय बघा, अरेंज द अबो इलेमेंट्स इन द डिक्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ऍटॉमिक रेड आहे। इथं दिलेत ते कुठल्याही क्रमाने दिलेत, तर तुम्ही डिक्रीजिंग ऑर्डर म्हणजे सगळ्यात मोठा आधी घ्यायचा, सगळ्यात लहान शेवट लिहायचा। मग आपण इथं ऍटॉमिक रेडियसचं ऑब्झर्वेशन करतोय आणि त्याप्रमाणे सगळ्यात मोठा कोण दिसतोय तुम्हाला? लिथियम। लिथियमची ऍटॉमिक रेडियस 152 पिकोमीटर दिसते। त्यामुळे आपण हे इलेमेंट्स कसे अरेंज केले बघा, लिथियम, बेरिलियम, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन असे डिक्रीजिंग ऑर्डर ना, ऍटॉमिक रेडियसच्या डिक्रीजिंग ऑर्डर ना इलेमेंट्स आपण अरेंज केले। पुढचं क्वेश्चन काय बघा, डज दिस अरेंजमेंट मॅच विथ द पॅटर्न ऑफ द सेकंड पीरियड ऑफ द मॉडर्न पीरियडिक टेबल। आता मॉडर्न पीरियडिक टेबल समोर ठेवायचे, तिथं जो इलेमेंट्सचा पॅटर्न आहे त्या पॅटर्नला हे इलेमेंट्स मॅच होत आहेत का बघायचं। बरोबर आहे, असेच इलेमेंट्स त्या मॉडर्न पीरियडिक टेबल मध्ये अरेंज केले, त्यामुळे आपला आन्सर काय आलं? येस, दिस अरेंजमेंट इज मॅच विथ द पॅटर्न ऑफ सेकंड पीरियड ऑफ द मॉडर्न पीरियडिक टेबल। दुसरा पीरियड जो आहे त्याच्याशी ही अरेंजमेंट काय होती, मॅच होती। नेक्स्ट क्वेश्चन बघा, विच ऑफ द अबोव इलेमेंट्स हॅव द बिगेस्ट अँड द स्मॉलेस्ट ऍटम। आता ज्याची ऍटॉमिक रेडियस सगळ्यात जास्त तो झाला बिगेस्ट ऍटम आणि ज्याची ऍटॉमिक रेडियस कमी तो झाला स्मॉलेस्ट ऍटम। या आकड्यावरून आपल्याला लक्षात येते की बिगेस्ट ऍटम कोण आहे? लिथियम आहे आणि स्मॉलेस्ट ऍटम कोण आहे? ऑक्सिजन आहे। लास्ट क्वेश्चन बघा, विच इज द पीरियडिक ट्रेंड ऑब्झर्व इन द व्हेरिएशन ऑफ ऍटॉमिक रेडियस वाईल गोईंग फ्रॉम लेफ्ट टू राईट विद इन अ पीरियड। तुम्ही डावीकडनं उजवीकडे ज्या वेळी एखाद्या पीरियड मध्ये जाता तेव्हा तुम्हाला कुठल्या प्रकारचा पीरियडिक ट्रेंड ऍटॉमिक रेडियस मध्ये दिसतो? आता तुमच्या लक्षात काय आलंय बघा बरं, तुम्ही जेव्हा डिक्रीजिंग ऑर्डरनी मांडलं तेव्हा मोठा आधी आणि मग ऍटॉमिक रेडियस काय होत जातीये? कमी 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 होत जाते, हाच पीरियडिक ट्रेंड आहे। मग त्याचं आन्सर काय लिहिले बघा,
while going left to right in a period. Left to right हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही डावीकडनं उजवीकडे जाताय. एटॉमिक नंबर इन्क्रीजेस. बघा आता एटॉमिक नंबर कसा इन्क्रीज होतो. लिथियमचा एटॉमिक नंबर आहे 3, नंतर 4, 5, 6, 7, 8 अशा पद्धतीने एटॉमिक नंबर इन्क्रीज होत जाते. आणि काय कमी होत जाते, अँड एटॉमिक रेडियस डिक्रीजेस. बघा एटॉमिक नंबर वाढतोय आणि एटॉमिक रेडियस मात्र काय होतीये, कमी कमी होतीये. देअरफोर एटॉमिक साईज ग्रॅज्युअली डिक्रीजेस, आणि त्यामुळे त्याची एटॉमिक साईज ही क्रमाक्रमानं टप्प्याटप्प्यानं कमी होती. आता हे सगळे प्रश्न कळाले. आता मग एटॉमिक साईज हा ट्रेंड काय हे बघूया आपण. पीरियड मध्ये एटॉमिक साईज कसं चेंज होतात ते बघूया आपण. आपण यूज युअर ब्रेन पॉवरला प्रश्न घेतलेले आहे, त्यानुसार काही पॉइंट लिहिलेत. बघा एटॉमिक रेडियस गोज ऑन डिक्रीजिंग व्हाइल गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट विद इन अ पीरियड. पीरियडच्या बाबतीत नेहमी डावीकडून उजवीकडे जाल तसं एटॉमिक रेडियस ही कमी कमी होत जाते. व्हाइल गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट विद इन अ पीरियड एटॉमिक नंबर इन्क्रीजेस बाय 1 मीनिंग द पॉझिटिव्ह चार्ज ऑन द न्यूक्लियस इन्क्रीजेस बाय 1 युनिट ऍट अ टाइम. आता तुम्ही जसं उजवीकडे जाताय तसा ऍटॉमिक नंबर वाढतोय, म्हणजे न्यूक्लियस वरचा पॉझिटिव्ह चार्ज वाढत चाललाय. द ऍडिशनल इलेक्ट्रॉन गेट्स ऍडेड टू द सेम आउटर मोशन. शेल नंबर बदलत नाही, कारण दुसरा पीरियड असेल तर सगळ्या इलिमेंट मध्ये दुसरी शेल असते. फक्त काय होत जातं की इलेक्ट्रॉन्स मात्र एक एक वाढत जातात पीरियडचे चालले. ड्यू टू द इन्क्रीज न्यूक्लियर चार्ज द इलेक्ट्रॉन्स आर पुल टुवर्ड्स द न्यूक्लियस टू अ ग्रेटर एक्सटेंट अँड देअर बाय साईज ऑफ ऍटम डिक्रीजेस. आणि त्यामुळं ऍटमची साईज डिक्रीज होत जाते, कारण जेवढे इलेक्ट्रॉन्स ऍड होत जातात तेवढे इलेक्ट्रॉन्स जास्त न्यूक्लियस कडे खेचले जातात. हे चारही पॉइंट अतिशय महत्वाचे आहेत. म्हणजे या यूज युअर ब्रेन पॉवर या पॉइंट वरून तुम्हाला सारांश काय कळला, की पिरियॉडिक ट्रेंड त्यामध्ये ऍटॉमिक साईज आणि पीरियड मध्ये काय होतं की जसं तुम्ही लेफ्ट टू राईट जाताय तशी ऍटॉमिक रेडियस कमी होत जाते आणि ऍटॉमिक नंबर मात्र वाढत जातो. आता ऍटॉमिक साईज ग्रुपमध्ये कशी चेंज होती त्याच्यासाठी आपण आधी यूज युअर ब्रेन पॉवरचे प्रश्न बघू आणि मग असेच पॉइंट बघूया. असणारा जो ट्रेंड आहे ऍटॉमिक साईज तो आपण यूज युअर ब्रेन पॉवरच्या सहाय्याने समजून घेतला. आता ग्रुपमध्ये, ग्रुप म्हणजे व्हर्टिकल कॉलम्स, तर त्याच्यामध्ये ऍटॉमिक साईजचा ट्रेंड कसा बदलतो तर त्याच्यासाठी एक ऍक्टिव्हिटी दिली. तुम्हाला काय दिले, काही इलिमेंट्स दिले. आता इलिमेंट्स कोणते दिलेत बघा, पोटॅशियम, सोडियम, रुबिडियम, सिझियम, लिथियम आणि त्याच्या खाली ऍटॉमिक रेडियस दिलेत. आणि याच्यावर तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारले. आता पहिला क्वेश्चन काय विचारलाय बघा, बाय रेफरिंग टू द मॉडर्न पिरियॉडिक टेबल फाइंड आउट द ग्रुप्स टू विच अबोव इलिमेंट्स बिलॉन्ग. आता जर ऑब्झर्वेशन केलं मॉडर्न पिरियॉडिक टेबलचं तर हे सगळे इलिमेंट्स तुमच्या लक्षात येते की ग्रुप 1 मधले इलिमेंट्स आहेत. त्यामुळे आपण आन्सर काय लिहिले, द अबोव इलिमेंट्स बिलॉन्ग्स टू ग्रुप 1. सेकंड क्वेश्चन काय बघा, अरेंज द अबोव इलिमेंट्स व्हर्टिकली डाऊनवर्ड इन द इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ऍटॉमिक रेडियस. आता हे दिलेले सगळे इलिमेंट्स व्हर्टिकली म्हणजे उभे लिहा आणि कसे लिहा की सगळ्यात मोठी रेडियस वरील आणि मग खाली डिक्रीजिंग ऑर्डर दिले, इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ऍटॉमिक रेडियस म्हणजे सगळ्यात लहान आधी आणि मोठे नंतर. आपण आता हे अरेंज केलेत बघा, सगळ्यात कमी ऍटॉमिक रेडियस होती लिथियमची, ती 152 वर लिहिले आणि सगळ्यात जास्त सिझियमची, ती 262. या पद्धतीनं व्हर्टिकली आपण हे इलिमेंट्स अरेंज केले. आता तिसरा क्वेश्चन काय बघा, डज दिस अरेंजमेंट मॅच विथ द पॅटर्न ऑफ द ग्रुप ऑफ द मॉडर्न पिरियॉडिक टेबल.
आता ही जी तुम्ही अरेंजमेंट केली ही मॉडर्न पीरियडिक टेबल मधल्या ग्रुप वन शी मैच होती है का? तर यस, आंसर काय बघा, दिस अरेंजमेंट मैच विथ द पैटर्न ऑफ ग्रुप वन ऑफ द मॉडर्न पीरियडिक टेबल इन एन इंक्रीजिंग ऑर्डर ऑफ एटॉमिक रेडाय. जसं तुम्ही अरेंज केले त्या पद्धतीने ग्रुप वन प्रमाणे ह्याची अरेंजमेंट आहे. आता लास्ट क्वेश्चन काय विचारले, लास्ट वन आहे, विच ऑफ द अबो इलेमेंट्स हॅव द बिगेस्ट अँड स्मॉलेस्ट ऍटम. आता तुम्ही जी अरेंजमेंट केली आहे यातला मोठ्यात मोठा आणि लहानात लहान ऍटम कोणता? तर बघा, द बिगेस्ट ऍटम इज सीझियम, कारण 262 ऍटॉमिक रेड आहे त्याची, आणि स्मॉलेस्ट ऍटम लिथियम, की त्याची ऍटॉमिक रेडियस 152 आहे. त्यामुळं हे दोन बिगेस्ट आणि स्मॉलेस्ट झाले. आणि लास्ट क्वेश्चन, व्हॉट इज द पीरियडिक ट्रेंड ऑब्झर्व इन द व्हेरिएशन ऑफ ऍटॉमिक रेडाय डाऊन अ ग्रुप. पीरियड मध्ये काय बघितलं होतं, लेफ्ट टू राईट, आणि ग्रुप मध्ये नेहमी काय बघायचं, टॉप टू बॉटम. आता हे काढल्यानंतर तुमचं कन्क्लुजन काय बघा, तुमच्या समोर ऍटॉमिक रेडाय दिसतंय, वरून खाली खाली याल तशी ऍटॉमिक रेडियस काय होत जाते, वाढत जाते. शिवाय लिथियम पेक्षा सोडियमचा ऍटॉमिक नंबर जास्त आहे, म्हणजे ऍटॉमिक नंबर पण काय होतोय, वरून खाली येईल तसा वाढत जाते. बघा, व्हाईल गोइंग डाऊन अ ग्रुप ऍटॉमिक नंबर इन्क्रीजेस, ऍटॉमिक रेडियस इन्क्रीजेस, देअरफॉर ऍटॉमिक रेडियस ग्रॅज्युअली इन्क्रीजेस. इथं काय होतं, ऍटॉमिक नंबर पण वाढतं, ऍटॉमिक रेडियस पण वाढते. हे सगळे पॉइंट्स ग्रुपच्या बाबतीतले. आता आपण हे उदाहरण बघितले आणि या उदाहरणावरनं काही त्यातला पिरियडिक ट्रेंड बघू. युअर ब्रेन पॉवर मध्ये जे उदाहरण बघितलं आपण ग्रुप वनच, तर त्याच्यावरून ऍटॉमिक साईज कशी चेंज होती ग्रुप मध्ये, तर ह्याचे काही पॉइंट्स बघू. पहिला पॉइंट काय बघा, व्हाईल गोइंग डाऊन अ ग्रुप द ऍटॉमिक साईज गोज ऑन इन्क्रीजिंग. जसं जसं ग्रुप मध्ये आपण वरून खाली येतोय तसं काय होतंय, ऍटॉमिक साईज वाढत जाते. कशामुळे वाढतीये, दिस इज बिकॉज व्हाईल गोइंग डाऊन अ ग्रुप अ न्यू शेल इज ऍडेड. आता ऍटॉमिक नंबर वाढल्यामुळं त्याच्या नंबर ऑफ शेल्स काय होत आहे, वाढत जात आहेत, आणि त्यामुळं काय वाढतंय, तर ऍटॉमिक साईज वाढते. सेकंड पॉइंट बघा, देअरफॉर द डिस्टन्स बिटवीन द आउटर मोस्ट इलेक्ट्रॉन अँड द न्यूक्लियस गोज ऑन इन्क्रीजिंग. त्यामुळं बाह्यतम कक्षेत जो इलेक्ट्रॉन आहे त्याचं केंद्रापासूनचं अंतर हे वाढत जातं. अँड थर्ड पॉइंट, ऍटॉमिक साईज इन्क्रीजेस इन स्पाइट ऑफ द इन्क्रीज न्यूक्लिअर चार्ज. जसा न्यूक्लिअर चार्ज वाढतो तशी ऍटॉमिक साईज वाढते. ह्या सगळ्या पॉइंट्सवरून आपण दोन कन्क्लुजन महत्वाचे आहेत. आपण पिरियडिक ट्रेंड कशा बाबतीत बघतोय, ऍटॉमिक साईज, ऍटॉमिक साईजच्या बाबतीत पिरियड आणि ग्रुप. पिरियड मध्ये काय होतं, फ्रॉम गोइंग लेफ्ट टू राईट ऍटॉमिक साईज गोज ऑन डिक्रीजिंग, अँड इन ग्रुप फ्रॉम टॉप टू बॉटम ऍटॉमिक साईज गोज ऑन इन्क्रीजिंग. हे दोन्ही पॉइंट इथं कळणं महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी बऱ्याचशा क्वेश्चनचा आपल्याला उपयोग होतोय. आता एकच ट्रेड राहिला मॉडर्न पिरियडिक टेबल मधला, तो कोणता, तर मेटॅलिक आणि नॉन मेटॅलिक कॅरेक्टर. तो आपल्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बघूया. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.